तुझ्याच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तर आज आपण एक मिठाईचा पदार्थ बनवणार आहोत। तर यापूर्वी मी कराची हलवा कसा बनवायचा याची रेसिपी शेअर केलेली आहे। तर आज आपण डबल कलरची चॉकलेट बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत। तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा। चॅनलला सबस्क्राइब केल्यानंतर त्या शेजारी दिसणारा बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं वेळेवरती नोटिफिकेशन तुम्हाला येईल। तर आधी आपण यासाठी कुठले साहित्य लागतं ते बघूया। तर इथे मी 1.5 कप मिल्क पावडर घेतलेली आहे। ही मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असते। तर इथे मी एव्हरीडे ब्रँडची मिल्क पावडर घेतलेली आहे, ती 1.5 कप आहे। त्यानंतर 1.5 कप जर मिल्क पावडर असेल तर इथे आपल्याला अर्धा कप दूध घ्यायचं आहे। त्यानंतर 1/3 कप साखर लागेल आणि 1/4 कप म्हणजे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये इथे तूप घ्यायचं आहे। त्यानंतर अर्थात चॉकलेट बर्फी आहे म्हणून मी इथे 2 टेबलस्पून दुधामध्ये 2 टेबलस्पून चॉको पावडर जी असते ती घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। त्यासोबतच आपल्याला लागेल व्हॅनिला इसेन्स लागणार आहे। त्यासोबत आपल्याला लागेल व्हॅनिला इसेन्स सोबतच चॉकलेट इसेन्स देखील मी इथे वापरणार आहे। त्यानंतर इथे आपल्याला चॉकलेट बर्फी आहे तर कॅरेमेल कलर लागणार आहे। तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपलं सिरप आहे त्यामध्ये आपल्याला चॉकलेट इसेन्स जो आहे तो घालायचा आहे। तुम्हाला एक अल्टरनेटिव्ह मी सांगते यावरती की तुमच्याकडे जर कोको पावडर जर अवेलेबल नसेल तर तुम्ही इसेन्सचा वापर केला तरी देखील चालेल, किंवा तुमच्याकडे जर चॉकलेट सिरप अवेलेबल असेल तर ते देखील तुम्ही वापरलं तरी देखील चालेल। तर इथे चॉकलेट इसेन्स घालून झाला की त्यामध्ये आपल्याला जो कॅरेमल कलर आहे त्याने बर्फीला छान कलर येईल, म्हणून यात आपल्याला कॅरेमल कलर देखील घालायचा आहे, ज्यामुळे जो डार्क कलर येतो बर्फीला तो कलर येईल। कॅरेमल कलर घालून झाला की आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे। तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असा डार्क कलर आलेला आहे। तर इथे 2 टेबलस्पून दुधामध्ये तुम्हाला 2 टेबलस्पून कोको पावडर घालायची। त्यात जो असा चॉकलेट इसेन्स आणि कॅरेमल कलर आहे तो आपल्याला यात घालायचा आहे। तर पुढची कृती काय ते आपण बघूया। तर इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला 1/4 कप इथे तूप घालायचं। इथे तूप व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे अर्धा कप दूध। इथे मी घालते 1/4 कप मध्ये आपल्याला अर्धा कप दूध घालायचं आहे। याला व्यवस्थित मिक्स करायचं। तर इथे जे आपलं दूध आहे याला व्यवस्थित उकळी आलेली आहे। तर उकळी आली की यात आपल्याला 1/3 कप साखर घालायची आहे। तुम्ही इथे पिठी साखरेचा देखील वापर करू शकता। साखर याच्यात व्यवस्थित विरघळली की मग आपण यात मिल्क पावडर घालणार आहोत। तर इथे जी आपली साखर आहे ती व्यवस्थित विरघळलेली आहे। त्यात आपल्याला आता 1.5 कप इथे मिल्क पावडर घालायची। ही तुम्हाला इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असते। मिल्क पावडर घालून झाली की फ्लेम मीडियमला ठेवायची आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे। कुठल्याच प्रकारची यात लंप राहता कामा नये। तर तुम्ही इथे आपलं मिश्रण बघू शकता, व्यवस्थित मी हलवून घेतलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं लंप यात नाही आहे। तर आपल्याला याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे। जसं जसं हे शिजेल तसं तसं हे कढईपासून वेगळं होत जाईल आणि व्यवस्थित सुटेल। त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। अजूनपर्यंत यात कच्चापणा आहे त्यामुळे हे कढईला चिटकत आहे। तर जसं जसं हे शिजेल तसं तसं हे पूर्णपणे कढई सोडेल। त्याला तोवर परतून घ्यायचा आहे जोवर हे याचा व्यवस्थित असा गोळा फॉर्म होत नाही आणि व्यवस्थित हे गोळा व्हायला लागत नाही तोपर्यंत पूर्णपणे याने खालचा कढईचा बेस सोडला की समजायचं की आपलं बर्फीचं जे मिक्सचर आहे तर ते बनवून तयार आहे।
तर इथे तुम्ही आता बघू शकता हे कढईला चिटकत आहे, म्हणजेच अजून यात कच्चापणा आहे. तर जसं जसं हे शिजेल तसं तसं हे कढईपासून वेगळं व्हायला लागेल. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित आपलं जे शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित याने कढईचा बेस देखील सोडलेला आहे आणि एका बाजूला याचा गोळा होत आहे. असं जर तुमचा गोळा बनत असेल तर समजायचं की तुमचं जे बर्फीचं मिक्सचर आहे तर ते तयार आहे. या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता अगदी आपला गोळा बनतोय व्यवस्थित प्रकारे. कढईचा बेस देखील सुटलेला आहे आणि एका जागी तुम्ही यातलं थोडं बॅटर घेऊन याचा गोळा होतोय की नाही हे देखील चेक करू शकता. त्याला अजून याला एखाद मिनिटभर परतवून घ्यायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, यातलं जे अर्ध बॅटर आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. 2 भाग करायचे तुम्हाला. या पद्धतीने जे अर्ध बॅटर आहे ते आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. फ्लेम ही लोलाच ठेवायची आहे. तर इथे मी अर्ध बॅटर काढून घेतलेलं आहे आणि जे आपलं उरलेलं बॅटर आहे तर त्यात आपल्याला जे आपण चॉकलेटचं बनवलेलं होतं ते आपल्याला यात घालायचं. घालून झालं की याला व्यवस्थित मिक्स करायचं जोपर्यंत हे व्यवस्थित सुकत नाही. पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कुठली गुठळी राहता कामा नये. या प्रकारे पूर्णपणे जसं आपला यापूर्वी गोळा झालेला होता व्यवस्थित बेस फुटायला हवी तसं आपल्याला याला करून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता याने देखील असा व्यवस्थित आपला मिक्सचर जे आहे त्याचा व्यवस्थित इथे गोळा बनतोय. हे व्यवस्थित कढईचा बेस देखील सोडलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि याला थोडंफार हे जे दोन्ही मिक्सचर आहे याला थोडं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. एक साधारण 4 ते 5 मिनटं. तर इथे जे आपलं प्लेन बॅटर होतं त्यात आता मी इथे व्हॅनिला इसेन्स घालते. व्हॅनिला इसेन्स घालून झाला की याला व्यवस्थित मिक्स करायचं. तर तुम्ही इथे बघू शकता थोडं बॅटर घेतल्यानंतर याचा व्यवस्थित असा गोळा बनतोय. म्हणजेच आपलं जे मिक्सचर आहे ते व्यवस्थित बनवून तयार आहे. याला आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. तर आपले जे दोघं बॅटर आहे ते हलकेसे गरम आहे तर याला आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर यात जे नॉर्मल जे आपलं साधं बॅटर आहे याला व्यवस्थित मी मळून घेते या पद्धतीने. अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे.
तर मी इथे एक डिश घेतलेली आहे. तुमच्याकडे जर एखादा ट्रे अवेलेबल असेल तर तो तुम्ही घ्यायला. व्यवस्थित मी तुपाने ग्रीस करून इथे बटर पेपर लावून घेतलेला आहे. तर यावरती आपल्याला सगळ्यात पहिले जे आपलं चॉकलेटचं बॅटर आहे ते घालायचं. बॅटर घालून झालं की याला व्यवस्थित एकसारखं प्लेन असं पसरवून घ्यायचं आहे सर्व बाजूने. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित मी असं प्लेन करून घेतलेलं आहे. त्यावरती जे आपलं व्हॅनिलाचं जे बॅटर आहे ते आपल्याला यावर घालायचं. याला देखील याच्यावरती व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित मी एका चमचाला तुपाचा हात लावून व्यवस्थित याच्यावरती दुसरी लेयर टाकून प्लेन करून घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित आपल्याला साधारण एक 10 ते 15 मिनटं थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. त्याला 10 ते 15 मिनटं व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याचे बर्फी कट करून घ्यायची. बर्फी सेट करून तयार आहे. याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत मोठी किंवा कितपत लहान हवी त्याप्रमाणे. तर इथे आपली डबल कलरची चॉकलेट व्हॅनिला बर्फी बनवून तयार आहे. तर खूप सुंदर असं टेक्स्चर दिसतंय. तुम्ही ते बघू शकता. अगदी रंग देखील इथे डबल तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी डबल कलरची बर्फी तयार आहे. तर तुम्हाला इथे मी एक दाखवते. या पद्धतीने 2 लेयर व्यवस्थित दिसतात आणि अगदी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही ही बर्फी नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसोबत.